नमस्कार, पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्हाला वाटलंच असेल नेहमी हसत राहणारी अस्मिता आज का रडली, तर त्यामागचं कारणच असं आहे. माझी खूप जवळची मैत्रीण आहे. ती म्हणजे आम्ही सोबतच खेळलेलो राहिलेलो. तर आज तिने मला तिच्या घरी बोलवलं होतं. तर घरी या कारणासाठी बोलवलं होतं की तिच्या जरा म्हणजे कुटुंबातील काही अडीअडचणी आहेत, त्यासाठी बोलवलं होतं. तर मी घरी गेले. अक्षरशः ती अगोदर माझ्या गळ्याला पडून रडली. रडल्याच्या नंतर म्हणलं काय झालं ते सांग. मग ती म्हणजे सांगायला लागली. म्हणजे अस्मिता, आपण जेव्हा शाळेत होतो किंवा लाईफ ती वेगळीच असती. आता म्हणजे ती स्वतः टीचर आहे आणि तिचे मिस्टर पण टीचर आहेत. तरी पण म्हणजे जे मुलींना जे स्वातंत्र्य असते ते अजून भेटलेलं नाही. तू अशीच का राहती, तू तशीच का राहती, तू साडीच का घालत नाही, तू पंजाबी ड्रेसच का घालती, जीन्सच का घालती, या कारणावरून तिच्या घरचे तिला बोलत आहेत. म्हणजे तुमची सून, जी मुलगी, तुमचा ना मुलगा जेवढा कमवते तेवढ्याच तीसुद्धा कमवती. तरी पण तुमच्या घरामध्ये जी वस्तू नाही किंवा जी तुम्हाला जी सुनेकडून अपेक्षित आहे किंवा तिच्या नवऱ्यासाठी जी बायकोकडून त्याला अपेक्षित आहे, तर ती प्रत्येक गोष्ट ती त्याला द्यायली ना. सकाळी ती ड्युटीला जायच्या अगोदर यांचा डब्बा करून देते, सासू सासऱ्याचं करून ठेवती, आणि इवन आल्याच्यानंतर लेकराचं करणं, शाळेतून आल्याच्यानंतर तिचं करणं. आणि मग तिच्या लाईफमध्ये ती थोडासा विरंगुळा म्हणून म्हणजे तिच्या आवडीचे कपडेसुद्धा घालू शकत नाही का ती. म्हणजे तिने जीन्स घातली म्हणून तिच्या नवऱ्याने तिला आज बोलत नाही. 2 दिवस झालं. हे कारण झालं का? अरे, तुमचा पुरुषार्थ जे आहे ते कुठं गाजवायचा, काय गाजवायचा, जरासं तरी भान ठेवा. म्हणजे लेडीज आहे म्हणजे तुम्ही तिला असं कमजोर समजलं आहे का? म्हणजे अरे, आहे, पुरुष प्रधान देश आहे, पण तुम्ही जर महिलांना इज्जत दिली तर ती बायको पण तुम्हाला देईल ना. पण तुम्ही फक्त ती जीन्स घालायचं किंवा पंजाबी ड्रेस घालायची म्हणल्याच्यानंतर तुम्ही, तिचा नवरा म्हणते ठीक आहे मग घालायचं ना, तू पंजाबी जीन्स घाल, मी तुझ्यासोबत बाहेरसुद्धा येणार नाही, तू एकटीच जाय. अरे मग तिने एकटी कोणासोबत जायचं? लग्न केलं, बायको आवडली होती म्हणूनच केलं ना, काय आईवडिलाच्या बळजबरी केलं. इवन लग्नसुद्धा बायको मुलगी पसंत आपल्या मनावरच करतात ना. मुलगी पसंत आपल्या मनावर करायची, सगळं करायचं, सुंदर मुलगी पाहिजे. मग तिच्या पण काही आवडी निवडी असतात का नाही? का सगळं तुमच्यात थोपवायच्या? वा रे वा. आणि मुलींना पण एवढं सांगायचं आहे की ठीक आहे, त्याचं म्हणणं तुम्ही प्रत्येक महिलांनी वगैरे ऐका तुम्ही नवऱ्याचं, असं म्हणत नाही नका ऐकू म्हणून. पण जे तुमच्या मनाला पटत नाही ना, ती गोष्ट बिलकुल ऐकायची नाही. का? कशामुळं? यांनी घालतात का धोतर? यांना घाला म्हणल्यावर ते नेहरू शर्ट धोतर घाला, तुम्ही रोज घालतात का बघा ना. मग तर यांनी मस्तपैकी जीन्स, टी शर्ट, गॉगल, गाडी फिरवतात मस्त. आपण तर घरीच बसतो ना, स्वयंपाक करणं, ड्युटी आल्याच्या नंतर हे करणं. यांच्याकडे कोणी बघतंय का? यांना म्हणलं की यांची लाईफ आहे, यांना बोर होते, यांच्या मित्रासोबत जावं लागतंय. मग आपल्याला मैत्रीण नाही आहेत का? प्रत्येक म्हणजे मुलीला आणि स्त्रियांना सुद्धा जीव आहे. जसा तुमचा जीव आहे ना, तसा यांचा पण जीव आहे. याचा विचार करून आणि भान ठेवून प्रत्येक मुलीवर आणि त्या सुनेवर सासरवास करा, एवढंच मला सांगायचं आहे तुम्हाला. तिची अवस्था बघून आज खरं अक्षरशः मला रडायला आलं. म्हणजे जी मुलगी एवढी टॉपर होती शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, आणि ती आता पण टीचर आहे. तुम्ही तिची म्हणजे जी स्वतःच्या पायावर उभी आहे, तिची अवस्था अशी आहे
तर एखाद्या घरेलू महिलाची अवस्था कोणत्या कंडिशनमध्ये असेल आणि कशी असेल. म्हणजे तुम्ही छोट्या छोट्या क्षुल्लक कारण काय, फक्त तू जीन्स का घालती आणि तू पंजाबी ड्रेस का घालती. वा रे दुनिया. तिची पगार पण कशाला घेता, बसवा ना तिला घरातच. म्हणजे तिच्या आईवडिलांनी तिला शिकवलं, ती तिच्या स्वतःच्या पायावर उभा टाकली, त्याचं काहीच महत्त्व नाही ना. फक्त तुम्हाला काय पाहिजे, तुमच्यासाठी कशी बायको पाहिजे, तिने कसं राहायला पाहिजे, कसं घरात बसलं पाहिजे, तिने कोणतीच गोष्ट तुम्हाला विचारली नाही पाहिजे, सगळं तुमच्या हातात दिलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला बायको नाही तर गुलाम पाहिजे म्हणा ना. कशाला लग्न करता, एखादी मोलकरीनच ठेवायची ना. ती हो सर हो सर हो सर म्हणून तुमचे कामं करतील ना सगळे. काय गरज आहे तुम्हाला बायको, म्हणजे बायको म्हणून आणायची न घरात तिला मोलकरणीचा वागणूक द्यायची तर द्यायची, परत तिच्यावर बंधन हे घालायचं नाही ते घालायचं नाही, पदर घेतलाच पाहिजेस. तुम्ही काय करता हो, बाई जेवढं करते तेवढं करता का तुम्ही. बाईच्या पायाच्या नखापासून तर केसापर्यंत तिला बंधन आहेत. खाली पायात बोट, जोडवे, नंतर चेन, थोडं वरी सरकी कंबरपट्टा, हातात बांगड्या, कानात कानातले, नाकात नाक, गळ्यात मंगळसूत्र. केस मोकळे सोडले तर स्टाईल मारायली, केस मोकळे सोडायली का. तिला राव वाटत नाही का कधी, तिची हौस नाही का काही. तुम्ही मस्त स्प्रे ब्रे मारून इकडं तिकडं फिरता तेव्हा काय वाटत नाही का, लाज वाटत नाही. अरे जरासं भान ठेवा. ती पण तुमची फक्त म्हणायलाच का 9 दिवस नवरात्रीमध्ये स्त्री शक्तीचा जागर, स्त्री शक्तीविषयी एवढे मोठाले भाषण ठोकतात आणि तेच घरी येऊन बायकाला शिव्या देतात. जराशी लाजा ठेवा. आणि जरासं, जेवढे माणसं, मी तर म्हणते आपले पुरुषप्रधान देश आहे, पण 50% माणसं चांगले पण आहेत. जेवढे 50% जे, आणि हे पण कसे, यांचे विचार श्रेणीच तसे असल्या, कारण की जसे ज्या माणसाचे विचार आहेत ना, तो माणूस तसाच वागणार. आणि बाईच्या वागणुकीचं किंवा ती कशी वागती तिच्या कपड्यावरून बिलकुल ठरवत जाऊ नका. कारण की ठीक आहे, एखादी घरातली बाई असणारे मस्तपैकी साडी बिडी बांगड्या बिंगड्या घालून सासऱ्याला भाकरसुद्धा देत नाही, आणि तीच नोकरी करणारी जीन्स घालती, टी शर्ट घालती, तुमचे पंजाबी ड्रेस घालती, पण आदर देती, या बसा खा जा. मग ते नाही चालत. फक्त तिला दिसतंय का तिची जीन्स, तिचे कपडे. अरे तुम्ही हे बघा ना, तिचं मन काय म्हणते आणि ती तुमचं कर्तव्य कशी करते. तुम्ही असं तिच्या कपड्यावरून किंवा तिच्या वागण्यावरून तुम्ही तिला जज करू नका. ती काय आहे आणि कशी आहे ती प्रत्यक्षात समोर आल्याच्या नंतर पहा ना, आणि पाहिल्याच्या नंतर तिला व्हॅल्यू द्या ना. नाही पण आमच्या सासांनी आमचा सासरवास केलता, मग तुम्हाला कसं, मग तुमच्या पण नवऱ्याला द्या लावून, आणि मग नवऱ्यात आणि सुनत महायुद्ध, मग ह्या सासूला थोडा आनंद. तसंच होते ना प्रत्येक घरी. पण सासूबाई तुम्ही पण लक्ष ठेवा. 4 दिवस सासूचे, 4 दिवस सुनेचे. आता हातावरचे झाडे हातावर आहेत, त्याच्यामुळं प्रत्येकाने थोडा विचार करून वागा. आणि हा व्हिडिओ खास महिलांसाठी, पुरुषांसाठी पण आहे. कारण की मी म्हणत नाही की टाळी एका हाताने वाजते, आणि एखादी म्हणजे लेडीज खूप असेल पण ती म्हणजे वागायला चांगली नसेल, किंवा आणि माणूस शांत असेल, त्याच्यावर होत असेल. भरपूर जण म्हणतात मॅडम मग तुम्ही कधी पण महिलाविषयी बोलता. नाही, एखादा 10तून एकाच माणसावर अत्याचार होत असेल मला तरी वाटते, पण 9 महिलांवर अत्याचार व्हायला त्याचं काय. तुमचा एक पुरुष असला की तुम्ही सांगता पुरुषाला असं होते, पण मी तरी सांगते कोणताच पुरुष असा नाही की ते बाईचा जाच करून घेईल. खायचे दात वेगळे असतात आणि दाखवायचे दात वेगळे असतात. त्याच्यामुळं फक्त आणि फक्त लेडीजचा आदर करा, एवढंच सांगते. जेवढी लेडीज तुमचं घर समोर नेईल ना,
तेवढी वाट लावायला पण तुम्हाला माहिती आहे कालीचा अवतार, महाकालीचा अवतार कसा असते आणि तीच दुर्गाचा अवतार. तुम्हाला तुमच्या घरी महालक्ष्मी पाहिजे का काली चंडी पाहिजे हे तुमच्या वागण्यावरून आणि तुमच्या म्हणजे तुम्ही कसं तिला करता त्याच्यावरून आहे. त्याच्यामुळं तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, जेवढं होईल तेवढं महिलांचा आदर करा. कारण की बरेच जण म्हणतात मुली, कारण की मनावर लग्न करून जातात, असं करतात, मग त्यांना सासरवास होते, छेड होते, ते पुढच्या गोष्टी. पण आता ही जी माझी मैत्रीण होती, आईवडिलाच्या समक्ष सर्वांच्या समक्ष लग्न करून सगळं करून आले, पण तिला आईवडिलांसुद्धा काही सांगता येत नाही. कारण की आईवडिलांनीसुद्धा तिला नोकरी असूनसुद्धा हुंडा देऊन काय लग्न एवढं थाटामाटात देऊन करून आईवडिलाला सांगितले. तिला वाटते परत आईवडिलाला पण तो ताण आणि समाजाची भीती, नाही आपले मग 4 माणसं बोलताल काय कशामुळे हिचा संसार चांगला नाही. त्यामुळं बरेच जण असं भीतात. तर माझं म्हणणं एकच आहे, त्या मैत्रिणीला पण सांगितलं, ठीक आहे तू एवढा जाच सहन करण्यापेक्षा तू एक तक्रार करून टाक. तर तिचं म्हणणं नाही माझे आईवडील काय म्हणतील असं तसं. पण तुम्ही ठीक आहे, तुम्हाला तक्रार करायची नसेल तर महिला तक्रारला तुम्ही एकदा भेट द्या. तुम्हाला तक्रार न करता तुमच्या नवऱ्याला, सासू सासऱ्याला त्यांच्या भाषेमध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे समजून सांगताल, एवढंच सांगायचे सर्वांना. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.